पागल बुवा. शेकोटी भोवतीच्या गोष्टी. थंडीचे दिवस, घनदाट जंगलाचा परिसर, त्यात रात्रीचा गडद अंधार. अशा भयानक परिस्थितीत पेटवलेली शेकोटी आणि त्याभोवती गोलाकारात बसून मारलेल्या भूताच्या गोष्टी. मला वाटतं असा अनुभव सगळ्यांनीच त्यांच्या आयुष्यात किमान एकदा तरी अनुभवायला हवा. तेव्हा इतकी शांतता असते, त्यामुळे आपलं मन साहजिकच गोष्टी ऐकण्यात मग्न होऊन जातं. अशातच अंगाला चाटून जाणारा वारा किंवा सुकलेल्या पानांचा करकर आवाजही आपल्या मानेवरचे बारीकसे केस उभे करून सोडतो. गोष्टी ऐकतानाचे छोट्यातले छोटे प्रसंगही आपल्या पाठीच्या कण्यातून ते मानेपर्यंत एक वेगळीच लहर घेऊन जातो. भयानक प्रसंग कधी अंगावर शिरशिरी आणतो, तर भूताचे वर्णन मनात धडकी भरवतं. अशातच जर लांबून एखाद्या कोल्ह्याचं रडणं कानावर आलं तर, किंवा मग घुबडाचा घुटकार किंवा झाडांच्या पानांची सळसळ ऐकू आली तर, मधून एखादं वाट चुकलेलं वटवाघळ फडफडत आपल्या डोक्यावरून जातं आणि आपली नजर वर काळ्या कुट्ट आकाशाकडे वळते. आकाशातील चंद्राकडे पाहिलं तर तोही कधी झाडांमागून लपून तर कधी ढगांआडून आपली मजा पाहताना दिसतो. आज मी तुम्हाला काहीसा असाच अनुभव द्यायचा प्रयत्न करणार आहे. अपेक्षा करतो तुम्ही हा व्हिडिओ रात्रीचा सगळ्या लाईटी बंद करून मगच पाहत असाल. थंडीचे दिवस होते. साधारण डिसेंबर-जानेवारीच असेल. आमची कॉलेजची ट्रिप निघाली होती. आमच्या ट्रिपचं नाव ठरलं होतं नाईट ॲडव्हेंचर. म्हणजे आम्ही एका छोट्याशा रिसॉर्टवर थांबणार होतो. पण त्या रिसॉर्टच्या पुढे एक मोठा जंगल सदृश्य भाग होता. रिसॉर्टवरची धमाल मस्ती तर फक्त नावाला होती. खरा थरार तर रात्रीचा होता. आम्हाला तिथून पुढे काही अंतर लांब जंगलात जायचं होतं. तसे आम्ही सगळेच आपापल्या टॉर्च चालू केल्या. आम्ही एकूण 20 जण होतो. 12 मुलं, 6 मुली आणि 2 शिक्षक. आमच्यासोबत रिसॉर्टचा एक माणूसही सोबतीला होता. त्याने आधीच जंगलात एक सुरक्षित जागा बघून ठेवली होती. आम्ही सगळेच त्याच्या पाठून एक एक करून वाट काढत चालू लागलो. पाऊण तास पायी चालल्यानंतर आम्ही एका त्यांच्या ठरलेल्या जागी पोहोचलो. तिथे आधीच काही जागा साफ करून तिथे तंबू उभारले होते. आमच्यासोबत मुलीही आहेत याचा विचार करता तिथे काही अंतरावर 2 झाडांच्या मध्ये एका टॉयलेट रूमचीही सोय केली होती. एकूणच आमच्या सुरक्षिततेची तिथे चांगलीच काळजी घेतली होती. काही वेळातच त्या रिसॉर्टच्या माणसाने शेकोटी पेटवली आणि एकच जल्लोष झाला. थोडीफार मजा मस्ती केल्यावर विषय भूतांच्या गोष्टींकडे वळला. सगळेजण त्यांनी अनुभवलेल्या, त्यांनी ऐकलेल्या भूतांच्या गोष्टी सांगू लागले. त्या गोष्टी सांगत असताना त्यांचे अंधारात शेकोटीच्या उजेडात चमकणारे चेहरेही तितकेच भयानक वाटत होते. ते एक एक करून त्यांच्या गोष्टी सांगू लागले. ही गोष्ट अलीकडचीच आहे, एका जोडप्याची. ते एका स्वतंत्र घरात राहत होतं. त्यांच्या घरासमोर एक बाग होती. एके रात्री खूप उशिरा तिथे राहणाऱ्या माणसाला कसल्या तरी आवाजाने जाग आली. जणू कोणीतरी त्यांच्या घराच्या दारावर नखांनी ओरबाडत असेल. त्या माणसाने आधी तर बेडवरूनच तो आवाज नीट ऐकण्याचा प्रयत्न केला. ते कोणी मांजर तर नक्कीच नव्हतं. तसा तो हळूच हॉलकडे आला. त्याने मुद्दामूनच हॉलची लाईट चालू केली नव्हती. त्याने दाराजवळ येऊन तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी त्याला कोणाच्या तरी विचित्र बोलण्याचा आवाज ऐकू आला. त्याने काचेच्या खिडकीतून बाहेर पाहिले. त्याला बाहेर एक बाई उभी दिसली. रात्रीच्या अंधारात ती त्यांच्या अंगणात काहीतरी शोधत होती. तिच्याकडे पाहून तर ती नॉर्मल अजिबातच वाटत नव्हती. त्याने घड्याळात जाऊन पाहिले. रात्रीचे 3 वाजले होते. एखादी बाई इतक्या रात्री कोणाच्या तरी अंगणात जाऊन कशाला काय शोधत असेल, म्हणून त्याने पुन्हा एकदा खिडकी बाहेर पाहिले तर ती कुठे गायब झाली होती. सकाळ झाली. त्या घरात राहणाऱ्या बाईने दार उघडलं. पाहते तर काय, त्यांच्या दारावर कोणीतरी धारदार चाकूने ओरबाडल्याच्या खुणा होत्या. त्यानेही तिच्या नवऱ्याला जाऊन सांगितलं. त्यावर त्याने रात्री घडलेला सगळा किस्सा त्याला सांगितला. तिला तर त्यावर विश्वासच बसेना. अखेर या घटनेनंतरची दुसरी रात्र झाली. आजही रात्री त्या माणसाला तशाच आवाजाने जाग आली. त्याने लगेच त्याच्या बायकोलाही उठवलं. तो आवाज ऐकून त्याची बायको जरा रागातच दाराकडे गेली, पण तिच्या नवऱ्याने तिचा हात पकडून तिला शांत राहून वागायचा सल्ला दिला. तसा तो दारावरचा आवाज बंद होऊन अंगणात चालण्याचा आवाज येऊ लागला. घरात राहणाऱ्या त्या बाईने खिडकीतून बाहेर पाहिले तर आजही त्यांच्या अंगणात एक विचित्र बाई उभी होती. तिचे हावभाव वेगात बदलत होते. ती तिथे कोणाला तरी शोधत होती.
सोन्या, ए सोन्या, कुठे गेलास रे? आई शोधते आहे रे तुला. आधी तर तिला ती एक वेडसर बाई वाटली होती, पण तिचा आवाज ऐकल्यावर तिला जाणवलं की ती अंगणात बोलत असलेलं तिच्या कानाच्या अगदी जवळून ऐकू येत होतं. हे लक्षात येताच तिला खात्री पटली की ती नक्कीच कोणी सामान्य स्त्री नसून एखादी हडळ होती. यावर दुसरा एक मुलगा त्याने ऐकलेली दुसरी गोष्ट सांगू लागला. एक मुलगा होता. तो एकदा त्याच्या गावी त्याच्या आजोबांना भेटायला आला होता. त्याचे आजोबा आजारी होते. ते बेडवर झोपून होते. त्याने अलगदच आजोबांच्या खोलीचं दार उघडलं आणि तो त्यांच्या खोलीत गेला. तो आजोबांशी काही बोलणार तोच त्याला त्या खोलीत एका कोपऱ्यात एक मुलगा उभा दिसला. त्याचे डोळे पूर्ण पांढरे पडले होते. त्याला पाहून तो तसाच धावत बाहेर आला. तो धावता धावता त्याच्या भावावर जाऊन धडकला. तेव्हा तो त्याला विचारू लागला, काय रे, काय झालं? तिथे आजोबांच्या खोलीत तुलाही एक मुलगा दिसला ना? हे ऐकताच तो जरा घाबरलाच. तू त्याला पाहून घाबरून ओरडलास तर नाही ना? नाही, पण कोण आहे तो? घाबरू नकोस, तो काही नाही करत. पण हो, तो या घरात फक्त मलाच दिसतो. तो आपल्या पाठच्या वाडीत राहणारा मुलगा आहे, जो एकदा विहिरीत पडून मरण पावला होता. यावर एक मुलगी तिने ऐकलेली गोष्ट सांगू लागली. पूर्वी अनेक लोक मुंबईत नोकरीनिमित्त गावावरून यायचे. एक माणूस असाच मुंबईत कामाला आला होता. शहरात काबाड कष्ट करून मिळालेले पैसे आणि सोबत भेटी घेऊन तो सुट्टीत परत आपल्या घरी म्हणजेच गावी जायचा. सुट्टीत एके दिवशी तो गावी आला होता. गावी त्याला पाहून त्याचा मुलगा खूपच खुश झाला. मुंबईवरून बाबांनी काय खाऊ आणलं म्हणून तो धावतच बाबांकडे गेला. आपल्या बायका पोरांना भेटल्यावर त्यांच्याशी गप्पा मारल्यावर तो माणूस त्याच दिवशी तिथून पुढे आपल्या गावच्याच बहिणीकडे गेला. तो त्याच्या मुलाला म्हणजेच गणेशलाही आतेकडे घेऊन आला होता. तिथे नेहमीच्या गप्पा गोष्टी झाल्या. जेवण वगैरे झालं. तिच्या तिथले शेजारचे त्याचे मित्रच होते म्हणून तो बहिणीसोबतच त्यांच्याकडेही गेला. तो माणूस बहिणीसोबत शेजारच्यांच्या घरी गेल्यामुळे बहिणीच्या घरात आता गणेश आणि बहिणीची 2 मुले असे 3 जण राहिले होते. बहिणीचा एक मुलगा तर फक्त 1 वर्षाचा होता, तर दुसरा मुलगा हा 4 वर्षांचा होता. ती दोघं मुलं घरातच बसून काहीतरी खेळत होती. आत्याच्या मुलाचं तोंड घराच्या दाराकडे तर गणेशची पाठ घराच्या दाराकडे होती. तेवढ्यातच आत्याच्या मुलाला घराच्या बाहेरून एक कुरूप अशी म्हातारी जाताना दिसली. तिला पाहून तो जोरात ओरडला आणि जोरजोरात रडू लागला. त्याला असं रडताना पाहून गणेश म्हणाला, अरे काय झालं, असा का रडतोस? त्यावर तो सांगू लागला, बाहेर कोणीतरी आहे जे आपल्या घराभोवती गोल गोल फेऱ्या मारत आहे. हे ऐकून इतका वेळ शांत असलेला गणेशही घाबरला. ते पळत आतल्या खोलीत गेले जिथे त्यांचा छोटा भाऊ पाळण्यात झोपून होता. त्यांनी पाहिलं तर त्या छोट्या बाळाच्या डोक्याजवळून धूर बाहेर पडत होता. तेवढ्यातच गणेशचे वडील घरी आले. गणेशने धावतच जाऊन त्यांना सगळा प्रकार सांगितला. तेव्हा तिथेच उभी असलेली गणेशची आत्या सांगू लागली, हो, इथे असेच विचित्र अनुभव घडतात. माझ्या लग्नाच्याही आधी इथे माझी आजी सासूही राहत होती. ती खूप वयस्कर होती. एकदा दिवा लावत असताना तिच्या हातून दिवा खाली पडला आणि तिथल्या कापडाला आग लागली. घरात त्यावेळी कोणीच नव्हतं. तेव्हा ती आग पसरून अख्ख्या घराने पेट घेतला, ज्यात माझी आजी सासू जिवंत जाळली गेली. आता या मुलांनाही ती इथे अधूनमधून दिसत राहते. पण जेव्हा ती यांना दिसते तेव्हा त्यांच्यासोबत काहीसा तसाच प्रकार घडतो. मागे तर माझा मुलगा पाळण्यात असतानाच त्या पाळण्याने अचानकच पेट घेतला होता. आमच्या शेकोटी भोवती बसून या गप्पा फार उशिरापर्यंत सुरू होत्या आणि मग सगळे एक एक करून झोपायला गेले. मी झोपायला जाणार त्याआधी टॉयलेटच्या रूमकडे वळालो. एव्हाना सगळे झोपायला गेले होते. मी एकटाच त्यांच्यापासून दूर उभा होतो. मी टॉयलेट जवळ पोहोचलो. तोच टॉयलेटचं दार आपोआपच करकर आवाज करत उघडलं गेलं. मी तिथे जागेवरच थांबून राहिलो. त्या रूममध्ये काळाकुट्ट अंधार होता. आज जावं की नाही याचा मी विचार करू लागलो. तोच मला तिथे काहीतरी हलताना दिसलं. मी जरा पुढे जाऊन आत वाकून पाहिलं तर आत एक भयानक आकृती मला बसलेली दिसली.
मी पळतच पुन्हा कॅम्पजवळ आलो. काही वेळा आपण ऐकलेल्या गोष्टी आपल्या मनावर राज्य करून आपल्याला जशाच्या तशा दिसतात. बऱ्याचदा तो आपल्याला आपला भास वाटतो, पण आपण तरीही ठामपणे कधीच सांगू शकत नाही की आपण जे काही पाहिलं ते नेमकं काय होतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.